प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. महाशिवरात्रीच्या निमित्ताने मी एक व्हिडिओ बनवला होता, ज्यात शिव, शंकर किंवा महादेव या दैवताचा प्रवास कसकसा झाला याचा मागोवा घेण्याचा एक प्रयत्न मी केला होता. आपण जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिच्यावरून आपण तो व्हिडिओ बघू शकता. तर त्या व्हिडिओच्या निमित्ताने शिवाबद्दल बरंच वाचन झालं आणि खूप रोचक कथा वाचनात आल्या. त्यापैकीच एक म्हणजे शंकराचा तिसरा डोळा. आज शिवाच्या या तिसऱ्या डोळ्याचं काय महत्त्व आहे आणि अंधकासुराचा जन्म व शिवाच्या हातून त्याच्या मृत्यूच्या कथेमागे काय गर्भितार्थ आहे हे आपण पाहणार आहोत. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अद्याप विकासवाणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून टाका. शिवाच्या तिसऱ्या डोळ्याचं महत्त्व. शिव यांच्या ललाटाच्या म्हणजे कपाळाच्या मध्यभागी असलेल्या त्यांच्या तिसऱ्या डोळ्याने नेहमीच लोकांना मोहित केलं आहे. अनेक जण मानतात की याच डोळ्यामुळे शिवाला विनाशक असं म्हटलं जातं. अशी ही मान्यता आहे की शिव क्रोधित झाले की हा तिसरा डोळा उघडतात. परंतु शिवाच्या कथांचं लक्षपूर्वक वाचन केलं तर काहीतरी वेगळंच समोर येतं. शंकराची पहिली पत्नी सती, हिचे पिता दक्ष यांनी शिवाला सोडून आपल्या इतर सर्व जावयांना यज्ञासाठी आमंत्रित केलं होतं. सतीला शिवाचा हा अपमान सहन झाला नाही, त्यामुळे त्यांनी यज्ञकुंडात उडी मारून आत्मदहन केलं. अग्निमिले पुरोहितम देवम यजम ऋत्विजम होतारम रत्नधतमम. तेव्हा शिवाला हे समजलं तेव्हा त्यांना क्रोध आणि दुःख या दोन्ही भावनांचा अनुभव आला. ते वीरभद्रात रूपांतरित झाले आणि त्यांनी यज्ञशाळेत उपस्थित असलेल्या सर्वांचा विनाश केला. दक्षाचा शिरच्छेद केला आणि त्यानंतरच त्यांचा क्रोध शांत झाला. त्यानंतर ते सतीचा मृतदेह घेऊन विलाप करत विश्वभर फिरू लागले. त्यांचा विलाप तेव्हाच थांबला जेव्हा देवतांनी सतीचं शरीर अनेक तुकड्यांमध्ये छिन्न विच्छिन्न केलं. तपस्वी असल्याने शिव सांसारिक विश्वाचा त्याग करून हिमालय पर्वतांवर परतले आणि आपल्या क्रोध व पीडेतून मुक्त झाले. पण रोचक बाब अशी आहे की प्रेम आणि सुडाने भरलेल्या या कथेत शिवाच्या तिसऱ्या डोळ्याचा कोणताही उल्लेख नाही. सतीने पार्वतीच्या रूपात पुनर्जन्म घेतला. त्या शिवाला पाहून त्यांच्या प्रेमात पडल्या आणि त्यांनी शिवाचं लक्ष वेधून घेण्याचे अनेक प्रयत्न केले, परंतु शिवावर त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. त्यामुळे सती म्हणजेच पार्वतीसह देवगण सुद्धा अस्वस्थ झाले, कारण शिवाने विवाह करावा अशी त्यांची इच्छा होती. तेव्हा देवांनी कामदेवाची मदत मागितली. कामदेवाने उसाचं धनुष्य उचललं आणि मधमाशांनी बनलेली प्रत्यंचा ओढून फुलांपासून बनलेले इच्छेचे बाण शिवाच्या दिशेने सोडले. परंतु याचा शिवावर उलटाच परिणाम झाला. पार्वती त्या फुलाच्या बाणाने महादेवाचे हृदय वेधले. प्रती आपली इच्छा व्यक्त करण्याऐवजी त्यांनी आपले डोळे उघडून तिसरा डोळा प्रज्वलित केला आणि कामदेवाला जाळून भस्म केले. तेव्हापासून शिवाला विनाशक म्हटलं जाऊ लागलं. हे यासाठी की कामदेवाच्या वधाने शिवाने केवळ इच्छेचा म्हणजेच वासनेचा नाश केला नाही,
तर संपूर्ण विश्वाला जिवंत ठेवणाऱ्या तत्वाचाही नाश केला. इच्छा नसेल तर फलन होणार नाही आणि प्रजननही होणार नाही. अशा प्रकारे जीवनच उरणार नाही आणि हे विश्व ओसाड पडेल. देवतांना समजलं की शिव कामवासनेने प्रभावित होणार नाही, म्हणून त्यांनी पार्वतीची मदत मागितली. पार्वती स्वतः शक्ती होती, शिवाचं स्त्रीरूप, जी त्यांना पूर्ण बनवत असे. जर शिव कामदेवाला नाकारत होते तर पार्वती मात्र कामदेवाला स्वीकारून शिवाची मनधरणी करत होती. पार्वतीने निश्चय केला की त्या शिवाला संन्याशातून गृहस्थाश्रमी बनवतील, जेणेकरून त्यांना विश्वात कामवासना आणि इच्छा यांचं महत्त्व समजू शकेल. पार्वतीने स्थिर बसून आपले डोळे मिटले आणि इतक्या एकाग्रतेने शिवाचं ध्यान केलं की शिव त्यांना वरदान देण्यास विवश झाले. पार्वतीने शिवाशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त केली आणि शिवाला ते मान्य करावं लागलं. अशा प्रकारे शक्तीने प्रार्थनेच्या माध्यमातून आपली इच्छा पूर्ण करण्याचा निश्चय प्रदर्शित केला आणि इच्छेच्या विनाशकाला म्हणजे शिवाला सुद्धा तिची इच्छा पूर्ण करावी लागली. शिव आणि शक्तीचा विवाह ही एक महत्वाची घटना आहे, कारण त्यामुळे इच्छेला नाकारणारे शिव इच्छेचा सन्मान करणाऱ्या शक्तीशी जोडले जातात. अशा प्रकारे सुपिकता आणि भौतिकवादाला नाकारणाऱ्या संन्यासी संप्रदायाला हे मान्य करावं लागतं की सांसारिक विश्वात सुपिकता आणि भौतिक वस्तू असणं हे देखील महत्वाचं आहे आणि त्यातूनच संतुलन राखलं जातं. शिवाचा तिसरा डोळा हा इच्छेला म्हणजे वासनेला नाकारण्याचं प्रतीक आहे. शिव इच्छेला यासाठी नाकारतात कारण त्यांना ठाऊक आहे की इच्छेचे परिणाम काय असू शकतात. एखादी हवी असलेली वस्तू किंवा व्यक्ती, उदाहरणार्थ सती, आपल्यापासून दूर गेल्यावर खूप वेदना आणि क्रोधाचा अनुभव येतो. अशा प्रकारे इच्छेतून केवळ सकारात्मक भावनाच नव्हे तर नकारात्मक भावनाही उत्पन्न होतात आणि म्हणून शिव कैलास पर्वतावर इच्छेपासून दूर अगदी आनंदाने राहतात. एके दिवशी पार्वतीने सहज खेळ म्हणून शिवाचे दोन्ही डोळे हातांनी झाकले आणि त्यामुळे विश्वात अंधार झाला. कारण शिवाच्या डोळ्यातूनच विश्वाला प्रकाश मिळत असे. त्यामुळे शिवाने आपला तिसरा डोळा उघडून पुन्हा प्रकाश निर्माण केला. तिसऱ्या डोळ्याच्या उष्णतेमुळे पार्वतीच्या हातांना घाम फुटला. शक्तीचा घाम आणि शिवाची उष्णता यातून अंधक नावाच्या बालकाची निर्मिती झाली. त्याला शिवाच्या एका अपत्यहीन असुर भक्ताला दत्तक दिलं गेलं. मोठं होत असताना त्याला आपल्या जन्माची कथा काही माहीत नव्हती. तरुण झाल्यावर त्याने तपस्या करून अमरत्वाचं वरदान प्राप्त केलं. या वरदानानुसार तो केवळ तेव्हाच आपल्या पित्याच्या हातून मारला जाऊ शकत होता जेव्हा तो स्वतःच्या मातेबद्दल कामवासना अनुभवेल. या वरदानाच्या मदतीने त्याने तिन्ही लोकांवर विजय मिळवला. याच काळात त्याने पार्वतीला पाहिलं आणि तिच्या सौंदर्याने मोहित होऊन त्याने पार्वतीला आपली पत्नी बनवू इच्छिलं. जेव्हा त्याने या उद्देशाने पार्वतीचा पाठलाग केला तेव्हा शिवाने पार्वतीचं रक्षण करून अंधकावर आपल्या त्रिशूळाने वार केला. अंधकाच्या शरीरातून रक्त वाहू लागल्यावर त्याला आपल्या जन्माचं सत्य समजलं आणि त्याने पार्वतीची क्षमा मागितली. ही कथा तिसऱ्या डोळ्याची नकारात्मक बाजू मांडते.
इच्छेच्या विनाशाने सर्व भेद नष्ट होतात. आपण सांसारिक विभागणी, भेदभाव आणि वर्गीकरणाच्या पलीकडे जातो. परंतु या कथेनुसार या आनंदी स्थितीत आपण सांसारिक वास्तवाचा विसर पडून आंधळे होतो, जसा अंधक आंधळा झाला होता. आणि म्हणूनच संन्यासी जरी शिवाच्या तिसऱ्या डोळ्याचे गुणगान गात असले तरी गृहस्थ त्यांचे डावे आणि उजवे डोळे अधिक पसंत करतात, जे सांसारिक इच्छा आणि योग्य व्यवहाराचं महत्त्व समजतात. आता पुराणातल्या या कथा म्हणजे खरं तर रूपक कथा असतात. या अंधकाच्या रूपक कथेमागे कोणता गर्भितार्थ आहे हे आता आपण जरा जाणून घेऊया. विज्ञानानुसार घामातून मूल जन्माला येत नाही, पण रूपकाच्या भाषेत घाम म्हणजे स्वेद हा कष्टाचा किंवा अशुद्धतेचा भाग मानला जातो. पार्वतीच्या घामातून आणि शिवाच्या तिसऱ्या डोळ्याच्या उष्णतेतून अंधक जन्माला आला, याचा अर्थ असा आहे की जेव्हा आपण सत्याकडे म्हणजे शिवाचे डोळे पाठ फिरवतो तेव्हा जो विचार जन्माला येतो तो अंध असतो. अंधक हे अज्ञानाचं प्रतीक आहे. त्याला त्याचं मूळ म्हणजे आईवडील कोण आहेत हे माहीत नाही. तसंच त्याला योग्य अयोग्य यातला फरकही समजत नाही. तिसरा डोळा हा बुद्धीचा आणि संन्यासाचा डोळा आहे. जेव्हा तो उघडतो तेव्हा बाह्य जग नष्ट होतं. या कथेत जेव्हा जगाचा प्रकाश म्हणजे दोन्ही डोळे झाकला गेला तेव्हा केवळ उष्णता म्हणजे तिसरा डोळा शिल्लक राहिला. या रूपकाचा अर्थ असा आहे की केवळ ज्ञान असून चालत नाही, तर त्याला करुणेची म्हणजे सांसारिक दृष्टीची जोड नसेल तर त्या ज्ञानाची उष्णता अंधकासारख्या अहंकार आणि अज्ञानाला जन्म देऊ शकतो. अंधक आपल्याच मातेवर म्हणजे पार्वतीवर मोहित होतो, हे या रूपकातील सर्वात महत्वाचं वळण आहे. पार्वती इथे प्रकृती म्हणजे नेचर किंवा क्रिएशन या रूपात आहे. अंधक हा जीव आहे जो याच प्रकृतीचा अंश आहे. जेव्हा एखादा मनुष्य अज्ञानामुळे हे विसरतो की जग आणि निसर्ग आपली माता आहे आणि तो फक्त आपल्या उपभोगासाठी म्हणजे कामवासनेसाठी तिचा वापर करू पाहत असतो, तेव्हा तो अंधक बनतो. निसर्गावर विजय मिळवण्याची किंवा त्याचा उपभोग घेण्याची ही अति इच्छाच त्याच्या विनाशाला कारणीभूत ठरते. शिवाने अंधकाला त्रिशूळाने मारलं तेव्हा त्याचं रक्त वाहू लागलं आणि त्याला सत्याची जाणीव झाली. या रूपकातला अर्थ असा आहे की रक्त वाहणं म्हणजे शरीराचा आणि बुद्धीचा अहंकार गळून पडणं. जेव्हा माणसाचा अहंकार नष्ट होतो तेव्हाच त्याला स्वतःच्या अस्तित्वाचं खरं मूळ म्हणजे शिव आणि शक्ती हे समजतं. आणि सर्वात शेवटी म्हटलं आहे की गृहस्थ विरुद्ध संन्यासी दृष्टी. तिसरा डोळा संन्यास हा डोळा इच्छा जाळून टाकतो, पण जर इच्छाच उरली नाही तर सृष्टी पुढे कशी काय सरकणार. दोन डोळे म्हणजे गृहस्थ हे डोळे जगात द्वैत पाहतात. द्वैत माझं तुझं, स्त्री पुरुष, चांगलं वाईट हे द्वैत व्यवहार चालण्यासाठी गरजेचं असतं. थोडक्यात सांगायचं झालं तर घामापासून मुलाचा जन्म होणं हेच दर्शवतं की जेव्हा आपण सत्यापासून म्हणजे शिवाच्या दृष्टीपासून डोळे मिटून घेतो तेव्हा आपल्या कर्मातून म्हणजे घामातून केवळ अज्ञान आणि स्वार्थ म्हणजेच अंधक जन्माला येतो, जो शेवटी विनाशाला कारणीभूत ठरतो. श्रोतेहो, आज जग ज्या बेफाम अशा उपभोगवादामुळे सृष्टीची हानी आणि नासाडी करत आहेत आणि सर्वनाशाच्या दिशेने वेगाने वाटचाल करत आहे, या संदर्भामध्ये ही पुराण कथा जर आपण विचार करून पाहिली तर आपल्या लक्षात येईल की माणसानेही या कथेपासून धडा घेतला पाहिजे आणि आपल्या बेफाम अशा इच्छांना किंवा वासनांना त्याने लगाम लावला पाहिजे. हाच अर्थ या रूपक कथेमधून आपल्याला दिसतो. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ आणि त्यामधील शिवाच्या तिसऱ्या डोळ्याचं महत्त्व हे रूपक
कसे काय वाटले हे जाणून घ्यायला मला आवडेल. कृपा करून आपले कमेंट किंवा आपली मतं व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपा करून आपल्या मित्रमंडळींना, परिवारजनांनाही ऐकायला पाठवा. जर आपल्याला विकासवाणी या यूट्यूब चॅनलवरील माझी अभिवाचनं आवडली असतील तर कृपा करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.